Now, in case of condensation polymer, there are two types, polyamide and polyester. Now, in this lecture, okay, we will see about the tricks, how we can remember the monomers used in the nylon 6,6, nylon 6 and nylon 2, nylon 6. Now, before we start this lecture, first of all, we must know what is the exact meaning of nylon. तर पण नायलॉन हा शब्द कसा तयार झाला, काय झाला, याच्यासाठी आपल्याला काय पाहायचं आहे का, हा जो काय पॉलिमर आहे तो एकाच वर्षी सेम इयर मध्ये दोन सिटी मध्ये तयार झाला, दोन सायंटिस्ट तयार झाला. एक सिटी जी आहे ती सिटी आहे न्यूयॉर्क आणि दुसरी सिटी जी आहे ती आहे लंडन. पहा या ठिकाणी दोन सिटी मध्ये एकाच वर्षी हा पॉलिमर तयार झाला आणि त्याच्या ऑनर मध्ये शब्द काय तयार झाला पहा, एन आणि वाय, त्याच्यामधून काय आला एन वाय आणि लंडन मधून एल ओ एन, त्याच्यामधून शब्द काय तयार झाला नायलॉन. अशा पद्धतीने तो नायलॉन शब्द या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपल्याला बघायचं काय पहा, हाऊ वी कॅन मेमोराइज द मोनोमर्स प्रेझेंट इन नायलॉन 6,6, मोनोमर प्रेझेंट इन द नायलॉन 6, मोनोमर प्रेझेंट इन द नायलॉन 2, नायलॉन 6. आता या ठिकाणी समजून घ्या, अतिशय महत्वाचा पार्ट आहे हे नंबर काय सांगतात. ओके, आता एक लक्ष द्या, या ठिकाणी नंबर किती दिसतात तुम्हाला, दोन नंबर दिसतात. सहा नंबर आहेत का, तर नाही. सहा हे किती वेळा आहेत, दोन वेळा. म्हणजे या ठिकाणी मला नंबर किती वेळा दिसत आहेत, दोन दिसत आहेत. याचा अर्थ या नायलॉन 6,6 मध्ये माझ्याकडे दोन मोनोमर्स आहेत. या ठिकाणी नंबर किती दिसतोय पहा, एकच नंबर आहे. याचा अर्थ असा होतो की या नायलॉन 6 मध्ये फक्त आणि फक्त एकच काय आहे, मोनोमर आहे. आणि नायलॉन 2, नायलॉन 6 याच्यामध्ये नंबर किती दिसतात पहा, हा दोन एक दिसतोय आणि हा काय दिसतोय, सहा एक दिसतोय. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला किती मोनोमर बघायचे आहेत, दोन मोनोमर बघायचे. ट्रिक काय सांगतोय पहा, जर नायलॉन 6,6 ची आपल्याला मोनोमर लक्षात ठेवायचे असतील तर नंबर काय सांगतात, किती मोनोमर्स त्याच्यामध्ये आहेत. नायलॉन 6,6 दोन वेळा नंबर आहे, त्याचा अर्थ दोन मोनोमर आहेत. नायलॉन 6 मध्ये नंबर एकदाच आहे, एकच मोनोमर आहे. नायलॉन 2, नायलॉन 6 याच्यामध्ये नंबर दोन वेळा आहे, त्याचा अर्थ त्याच्यामध्ये दोन मोनोमर्स आपल्याला बघायचे आहे. दुसरी गोष्ट, अजून नंबर काय सांगतात पहा, तर हे नंबर सांगतात की किती कार्बन ऍटम त्याच्यामध्ये आहे. म्हणजे इथं सहा दिसत आहे आणि इथं सहा दिसतोय, याचा अर्थ दोन्ही मोनोमर मध्ये किती कार्बन ऍटम आहे, तर सहा सहा कार्बन ऍटम आहे. या ठिकाणी नायलॉन 6 दिसतोय, म्हणजे याच्यामध्ये पण किती कार्बन असणार आहे, सहा कार्बन असणार आहे. तर या ठिकाणी पण नायलॉन 2 आणि नायलॉन 6 असे दोन आपल्याला नंबर दिसत आहेत. तर हा दोन नंबर काय इंडिकेट करतो, की हा जो मोनोमर आहे त्याच्यामध्ये दोनच कार्बन ऍटम आहेत. आणि हा नंबर काय इंडिकेट करतो, की याच्यामध्ये जो दुसरा मोनोमर आहे त्याच्यामध्ये किती कार्बन आहेत, तर सहा कार्बन आहे. ओके, तर आता पहा आपल्याला काय काय कळलं आता याच्यामध्ये पहा, जेवढे नंबर असतील तेवढे मोनोमर्स, म्हणजे नायलॉन 6,6 दोन नंबर दिसत आहे, सहा आहे याचा अर्थ सहा नंबर नाही, लक्षात घ्या. सहा दोन वेळा आहे, दोन मोनोमर. इथं सहा एकदाच आहे, एक मोनोमर. इथं नंबर दोन एक दिसतोय, नंबर सहा एक दिसतोय, दोन नंबर आहे. याचा अर्थ याच्यामध्ये मोनोमर किती असणार आहे, तर दोन असणार आहे. याच्यानंतर आपण काय बघितलं पहा, ज्यावेळी आपण नायलॉनचे विचार करतो त्यावेळी आपल्याकडे जे काही फंक्शनल ग्रुप आहे तो फंक्शनल ग्रुप कोण असतो, ऑलवेज ऍसिड असतो. आणि त्याच्याबरोबर कोण असतो, तर अमाइन असतो. आणि आपल्याला माहिती आहे ऍसिड आणि अमाइन ऑलवेज आपण कुठे लिहितो, टर्मिनलला लिहितो. ऑलवेज आपण कुठे लिहितो, टर्मिनलला लिहितो. तर याच्यामध्ये पहा, मी सहा कार्बन काढतोय, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आणि या टर्मिनल कार्बनला, हा टर्मिनल कार्बन आहे, हा टर्मिनल कार्बन आहे, या टर्मिनल कार्बनला आपण काय जोडतोय, एनएच टू आणि एनएच टू जोडतोय. त्याचबरोबर या ठिकाणी पण कार्बन किती आहेत पहा, एक दोन तीन चार पाच. या ठिकाणी आपल्याला अजून कार्बन दाखवावं लागेल. या ठिकाणी सपोज मी या ठिकाणी असं केलं ट्वाइस. ओके, आता कार्बन किती आहे पहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. ओके, या ठिकाणी कार्बन सहा आहे, या ठिकाणी पण कार्बन सहा आहे. या ठिकाणी सगळ्यात शेवटी टर्मिनल एंडला आपल्याला अमाइन दिसतोय, या ठिकाणी टर्मिनल आपल्याला कोण दिसतंय, ऍसिड दिसतंय. अजून एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी काय लक्षात ठेवायची आहे पहा, जर नंबर टुगेदर असतील तर फंक्शनल ग्रुप डिफरंट असतात. मी काय म्हणतोय पहा, इफ नंबर्स आर टुगेदर देन फंक्शनल ग्रुप आर सेपरेट. म्हणजे याचा अर्थ काय होतो पहा, नायलॉन ज्यावेळी आपण कन्सिडर करतो, मी परत एकदा सांगतोय, ऍसिड आणि अमाइन हे दोन फंक्शनल ग्रुप आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी नंबर टुगेदर आहे याचा अर्थ फंक्शनल ग्रुप डिफरंट असणार आहे. लक्षात घ्या, ट्रिक परत एक सांगतोय, जर नंबर टुगेदर असतील तर त्या ठिकाणी फंक्शनल ग्रुप कसे असतात, वेगळे वेगळे असतात. म्हणजे या ठिकाणी दोन फंक्शनल ग्रुप आहेत, ऍसिड आणि एक कोण आहे अमाइन. पहा या मोनोमर मध्ये कोण आहे, दोन्हीचे दोन्ही अमाइन घेतले. या मोनोमर मध्ये दोन्हीचे दोन्ही कोण,
करून घेतले ऍसिड घेतले म्हणजे एक अमाइन तो फंक्शनल ग्रुप आहे तो या स्ट्रक्चर मध्ये आणि ऍसिड जो आहे तो कुठे आहे या स्ट्रक्चर मध्ये म्हणजे नंबर एकत्र आहेत फंक्शनल ग्रुप वेगवेगळे आहेत ओके या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पायरोन 6 आहे याचा अर्थ एकच मोनोमर असणार आहे आणि याच्यामध्ये किती कार्बन असणार आहे तर 6 कार्बन असणार आहे पा 1 2 3 4 5 आणि 6 6 कार्बन आपण या ठिकाणी घेतले आणि 6 कार्बन असताना नायलॉन तयार कशाने होतो तर अमाइन आणि ऍसिड मधून होतो आपल्याला परत माहिती आहे ऍसिड अँड अमाइन ऑलवेज प्रेझेंट ऍट टर्मिनल एंड म्हणजे इथं या कार्बन शेवटचा जो कार्बन आहे तर आपण NH2 जोडला हा शेवटचा कार्बन आहे त्याचे कन्वर्जन आपण कशामध्ये केलं ऍसिड मध्ये केलेलं आहे आम्ही ज्यावेळी विचारतो मुलांना की हे नायलॉन 2 नायलॉन 6 काय आहे ओके देयर इज अ डिफरन्स बिटवीन सी हियर स्टूडेंट देयर इज अ डिफरन्स बिटवीन नायलॉन 2 6 ओके देयर इज अ डिफरन्स बिटवीन नायलॉन 2 6 अँड नायलॉन 2 नायलॉन 6 आम्ही ज्यावेळी विचारतो विद्यार्थ्यांना की नायलॉन 2 नायलॉन 6 म्हणजे काय काही विद्यार्थी म्हणले की सर प्रिंटिंग मिस्टेक